वेलकम टू रश्मीज रसोई। आज मी तुम्हाला आमच्या कोळी पद्धतीचं मिक्स खेंगट म्हणजे कोलबी, बोंबील, मांदेली, वाकट्या वगैरे सर्व जी ताजी मच्छी मिळते त्याचं मिक्स खेंगट तव्यातलं कसं बनवायचं ही रेसिपी शेअर करणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। आमच्या आगरी कोळी पद्धतीतलं तव्यातलं मिक्स खेंगट बनवण्यासाठी हे बघा, हे सर्व मिक्स खेंगट घेतले। मिक्स खेंगट म्हणजे काय असतं? हे लहानशे बोंबील, हे बघा कालेट तर अगदी जिवंतच आहे, म्हणजे किती ताजी मच्छी आहे। कर्दी आहे थोडी, नंतर ही ढोमी, कोलबी असते, जवळा असतो, थोडीशी टेंगली वगैरे असते, मांदेली असतात। हे सर्व मिक्स आपण तव्यातलं करतो त्याला मिक्स खेंगट असं म्हणतात। नंतर हा एक पूर्ण वाटा मी घेतलाय मिक्स खेंगटाचा। 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले। 3 ते 4 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत। 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, 4 ते 5 कोकमाची टापं आणि गार्निशिंगसाठी आपण थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत। सर्वात आधी ही सर्व मच्छी आहे ती साफ करून घ्यायची आहे। हे बोंबील पण असे लहान लहानच असतात, हे वगैरे आहेत ना, सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे। नंतरच आपण ह्याचं कसं बनवायचं तव्यातलं सुकं ते मी दाखवते तुम्हाला। सर्व मच्छी आपण ही साफ करून घेतली आणि हे बघा अशी धुवून आहे ना मी ही चाळणीवर ठेवली, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते ह्या चाळणीतच निघून जाईल। आता ही सर्व मच्छी मी ह्या ताटात काढून घेते आणि लक्षात ठेवा थोडंही पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यात। सर्व मच्छी ताटात काढून घेतली का हा कांदा जो आपण चिरून घेतला, एक मोठा किंवा 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत, ते ॲड करूया। तुम्हाला बघूनच कळत असेल का आज थोडं वेगळ्या पद्धतीने मी हे तव्यातलं खेंगट बनवते। हे आलं आणि लसूण आहे, हे आपण चेचून पण घेऊ शकतो किंवा बारीक चिरून पण, मी क्रश बनवून घेतलाय। नंतर या हिरव्या मिरच्या, हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला आहे हा यूज करणार आहोत, 4 ते 5 कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ, नंतर खूप सारी कोथिंबीर आपण यात ॲड करूया। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघितलंच असेल का आतापर्यंत आपण कालवण किंवा तव्यात डायरेक्ट कांदा शिजवूनच कोलबी किंवा कोणतीही मच्छी बनवत असतो। ही थोडी आमची कोळी पद्धतीची वेगळी पद्धत आहे हे मिक्स खेंगट बनवण्याची। आणि बघितलं असेल हे खेंगट म्हणजे पावसाळ्यात येणारी अगदी ताजी मच्छी, सगळी जवळपास जिवंतच मच्छी असते ही। आता हे मिक्स करून झालंय, एका साईडला तवा देखील मी गरम करत ठेवलाय। आता लगेचच आपण तव्यावर ही मच्छी घालणार आहोत। गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवलाय, ह्याच्यात 3 टेबलस्पून तरी तेल काढून घेणार आहोत। हे बघा तेल व्यवस्थित मी स्प्रेड करूनच तव्यावर टाकलं, म्हणजे पूर्ण तवा ग्रीस होईल व्यवस्थित। आणि हे जे मच्छीचं आपण मिक्स करून घेतलेलं हे अलगदपणे ह्या तव्यावर सोडायचं आहे, व्यवस्थित स्प्रेड करूनच हे सोडायचं आहे। आणि गॅसची फ्लेम आपल्याला हायवर ठेवायची आहे ही मच्छी तव्यात टाकताना। मच्छी तव्यात टाकली का थोडं पण त्याला आपण हात लावणार नाही, एक 4 ते 5 मिनिटं हाय फ्लेमवर असंच मच्छी ठेवायची आहे। जर कुठे आपल्याला साईडला थोडं तेल वगैरे कमी वाटलं तर आपण थोडंसं तेल घालून घेऊया। एक 3 ते 4 मिनिटं झाले आहेत, आपण गॅसची फ्लेम हायच ठेवलेली। ही मच्छी जेव्हा आपण तव्यावर घातली, आता अलगदपणे ही मच्छी आपल्याला अशी पलटून घ्यायची आहे। हे बघा तुम्ही बघितलंच असेल 3 ते 4 मिनिटातच एक बाजू आपल्या मच्छीची व्यवस्थित झाली आहे। आता पूर्ण ही मच्छी मी अशीच पलटून घेते, म्हणजे हे जे खेंगट आहे फक्त पलटवताना हात अगदी अलगद आपला ठेवायचा आहे, हलका,
म्हणजे बोंबील वगैरे लहानच असतात यात, ते तुटता कामा नये। आता पुन्हा एक 4 ते 5 मिनिटासाठी मागची बाजू पण आपण अशीच फ्राय करून घेऊया। आणखीन 3 ते 4 मिनिटं झालेत, पुन्हा आपण ही मच्छी पलटून घेऊया। हे बघा अगदी व्यवस्थित आपली ही मच्छी एक 7 ते 8 मिनिटात शिजली गेली आहे। आता गॅसची फ्लेम मी हाय ठेवते, मध्येच मी मीडियमवर केलेली, कारण का हाय टू मीडियम फ्लेमवरच ही मच्छी आपण शिजवून घेतो। आता ही अगदी रेडी झालेलं आपलं हे तव्यातलं खेंगट आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर। चमचमीत असं भाकरी किंवा चपाती सोबत खाण्यासाठी आपलं हे तव्यातलं खेंगट रेडी झालंय। हे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघितलं असेल अगदी वेगळ्या पद्धतीचं हे खेंगट आपण तव्यातलं शिजवून घेतलंय। तुम्हाला पण जर मी बनवलेलं ही खेंगटाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या पावसाळ्यात हे खेंगट एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे खेंगट कसं झालं ते। तुम्हाला जर मी बनवलेलं हे आमच्या कोळी पद्धतीचं खेंगटाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।